आज मी कोथिंबीर वडी बनवणार आहे। त्याच्यासाठी एक जुडी कोथिंबीरची आहे, ती चांगली साफ करून धुवून घेतलेली आहे, चाळणीत गाळून घेतलेली आहे। आता ही सुकलेली आहे चांगली, म्हणजे पाणी राहणार नाही। आता मी चिरून घेते। आता मी बारीक चिरून घेते। थोडंसं जिरं आहे, 7-8 लसणीच्या पाकळ्या आहेत, एक आल्याचा तुकडा आहे, 2 मिरच्या आहे आणि थोडंसं मीठ। आता आपण याला कुटून घेऊया, जरा पेस्ट करूया। मिक्सरला मध्ये पण लावू शकता तुम्ही। एक चमचा लाल तिखट आहे, अर्धा चमचा गरम मसाला, थोडीशी हळद, थोडेसे धने पावडर आपण मिक्स करूया। हा आपला वाटण, मिरची जिरं सगळं वाटलं घेतलं। 2 चमचे तीळ, 1 वाटी चण्याचं पीठ घेतले, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, मीठ टाकलं होतं पण आता परत थोडंसं मीठ टाकूया। पाणी घालायच्या अगोदर आता आपण हे सगळं मळून घेऊया। आणि अजून बेसन लागलं, पाणी सुटलं तर बेसन लागलं तर आता आपण परत टाकू बेसन। हे असं सगळं मळून घ्यायचं। याला आता पाणी सुटलेलं आहे, हे बघा। आपण आता थोडंसं बेसन घालूया याच्यात। कोथिंबीरला कसं पाणी सुटले ना, त्याच्या हिशोबाने बेसन आपण घालायचं। थोडंसं तेल हाताला लावून प्लेटला मी आता तेल लावून घेतलेलं आहे। आता मी चौकोनी कोथिंबीर करणार आहे, तर प्लेट मध्येच हे टाकणार असं सगळीकडे थापून घ्यायचं। पाणी उकळलेलं आहे, आता ह्याला आपण 10 ते 15 मिनिटं वाफवून घेऊया। असं झाकण ठेवायचं वर। 15 मिनिटं झालेली आहेत, आता आपण बघूया। आता आपली कोथिंबीर वडी झालेली आहे। आता गॅस बंद करूया। चांगलं थंड झाल्यावर वडी कापायला घेऊया। आता हे चांगलं थंड झालंय, आता आपण कापून घेऊया वड्या। तेल आता आपलं चांगलं तापलेलं आहे, डीप फ्राय करून घेऊया। बारीक गॅस केलाय। आपली कोथिंबीरची वडी तयार आहे। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती सांगा आणि चॅनलला सबस्क्राइब करा।